अहमदाबादचा कामगार लढा. मुलांनो, इसवीसन 1914 ते 1918 या 4 वर्षांदरम्यान पहिले महायुद्ध झाले. यात इंग्लंडचा विजय झाला असला तरी नुकसानही भरपूर झाले होते. त्याची भरपाई करण्यासाठी इंग्रजांनी आपल्या ताब्यातील वसाहतींमध्ये करवाढ केली. याचा फटका भारतालाही बसला. या काळात देशात महागाई प्रचंड वाढली होती. त्यामुळे गुजरातमधील अहमदाबादेतील कापडगिरणी कामगारांनी वेतनवाढ मागितली. परंतु गिरणी मालकांनी त्यांच्या या मागणीला नकार दिला. गांधीजींच्या सल्ल्यानुसार गिरणी कामगारांनी संप व उपोषण केले. संप म्हणजे कामच करायचे नाही आणि उपोषण म्हणजे अन्न पाणी यांचा त्याग करून नुसते बसून राहायचे. गांधीजीही या गिरणी कामगारांबरोबर उपोषणाला बसले. गिरणी कामगारांपुढे गिरणी मालकांनी शेवटी माघार घेतली व कामगारांना वेतनवाढ करून दिली. रौलट कायद्याविरुद्ध लढा. पहिल्या महायुद्धात भारत इंग्लंडकडून युद्धात सामील झाला. भारतीयांनी ब्रिटिशांना मदत केली. भारतीयांना वाटत होते की युद्ध समाप्तीनंतर आपल्या हिताचे निर्णय घेतले जातील, देशात जबाबदार शासनपद्धती आणली जाईल. पण असे न होता ब्रिटिश शासनाने वस्तूंच्या किमती वाढविल्या, कर वाढविले. या आर्थिक व राजकीय कारणांमुळे ब्रिटिश शासनाविरुद्ध भारतीय जनतेच्या मनात असंतोष वाढत गेला. देशात सशस्त्र क्रांतिकारकांच्या व इतर राजकीय नेत्यांच्या चळवळी बंगालच्या फाळणीनंतर वाढल्या होत्या. त्याचबरोबर सरकारची दडपशाही वाढली होती. भारतीयांच्या मनातील हा असंतोष दडपण्यासाठी व त्यासंबंधी उपाययोजना सुचवण्यासाठी सर सिडनी रॉलेट यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. या समितीच्या शिफारसीनुसार 17 मार्च 1919 केंद्रीय कायदे मंडळातील भारतीय सभासदांनी केलेल्या विरोधाला न जुमानता नवीन कायदा केला. त्याला रॉलट कायदा असं म्हणतात. या कायद्यात खालील बाबींचा समावेश करण्यात आला होता. 1. कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक प्रांतीय सरकार करू शकत होते. 2. या कायद्याने कोणत्याही व्यक्तीवर न्यायालयात खटला न भरताच त्याला तुरुंगात डांबवण्याचा सरकारला अधिकार देण्यात आला. 3. या कायद्याने दिलेल्या निर्णयाविरुद्ध अपील करता येणार नव्हते. 4. कोणत्याही व्यक्तीला केवळ शंकेवरून अटक करण्याची मुभा होती. 5. या कायद्यानुसार सरकार कोणत्याही ठिकाणाची झडती घेऊ शकत होते. थोडक्यात, या कायद्याने भारतीयांचे स्वातंत्र्य हिरावून घेतले होते. या कायद्यांमुळे हिंदी समाज खवळून उठला. भारतभर संतापाची लाट उसळली. लोकांच्या मनात इंग्रज सरकारविरुद्ध असंतोषाची भावना निर्माण झाली. भारतीयांनी या कायद्याला काळा कायदा किंवा ब्लॅक बिल्स असे संबोधले. महात्मा गांधींनी लोकांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या या कायद्याचा निषेध केला होता. हे कायदे सरकारने पास केले तर आपण देशभर सरकारविरोधी आंदोलन उभारू, असा इशाराही त्यांनी दिला होता. परंतु सरकारने महात्मा गांधीजींचा इशारा मानला नाही. त्यामुळे गांधींनी या कायद्याविरुद्ध सत्याग्रह पुकारला. 6 एप्रिल 1919 रौलट कायद्याला विरोध करण्यासाठी देशव्यापी हरताळ पाळण्याचे आवाहन केले. त्या आवाहनाला भारतीयांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.